कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. युवराज लखमराजे भोसल्यांनी लोककलेला राजाश्रय देण्याचा केलेला प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे उद्गार भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी काढलेत. लोकोत्सव शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. मी सर्वप्रथम या सावंतवाडी संस्थानाचे आणि या महाविद्यालयाचे मनापासून आभार मानतो की त्यांनी दशावतारासारख्या लोककलेला प्रोत्साहन देण्यासाठी सावंतवाडीकरांसाठी दशावतार महोत्सवाचं आयोजन केलं. मला आठवतंय की दशावतार नाट्यप्रयोग ज्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी अनेक कलाकारांची अशी जी सिंधुदुर्गात क्रेज होती. म्हणजे मला माझा मित्र सुधीर आठवतोय, सुधीर कलिंगन. म्हणजे सुधीर जेव्हा अकाली गेला त्याला, जेव्हा मेकअपला बसायचा पेटी खोलून आणि ती पेटी खोल्यानंतर मेकअपला बसल्या नाटकाच्या प्रयोगाच्या आधी सुधीरला बघायला लोकांची गर्दी असायची. अनेक जण त्याच्या राजाच्या भूमिकेच्या प्रेमात पडलेले होते. अनेकांतर तो सुपरस्टार होता आणि खरोखर असे अनेक कलाकार या दशावताराने सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिले आणि अशा कलेची जोपासना करण्याचं काम युवराजी तुम्ही करता. खरोखर खूप मोठं काम आहे. या राजघराण्याचा इतिहास असा आहे की या राजघराण्याने अनेक लोककलेला राजश्रय दिला आहे. म्हणजे ज्याचा उल्लेख गंजीफाचा उल्लेख केला आहे. स्वतः राजमातांनी ती कला डेव्हलप व्हावी आणि त्याचा प्रसार व्हावा म्हणून खूप प्रयत्न केले. म्हणजे परवाच्या दिवशी युवराजांच्या ऑफिसमध्ये मी बसलो होतो. विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने तयारीसाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो होतो आणि अशी जी जेव्हा त्या ऑफिसच्या खिडकीचा आपला राजवाडा दिसतो, जवळजवळ 3 ते 4 मोठ्या बसेस त्या ठिकाणी आल्या आणि त्या बसेस मधला पर्यटक उतरले आणि ते पर्यटक या राजवाड्यामध्ये गेले. मी मगोंना मुद्दा बोलवलं. मगोंना विचारलं की काय आहे, ते बोलले की गोव्यामधले जे विदेशी पर्यटक आहेत आणि डोमेस्टिक पर्यटक आहेत ते सिंधुदुर्गात आल्यानंतर आवर्जून सावंतवाडीच्या राजवाड्याला भेट देतात आणि त्या राजवाड्याला भेट देऊन हा जो गंजीफा प्रकार आहे त्याचा अभ्यास करतात. इंटरनॅशनल टुरिस्ट मध्ये याचं खूप मोठं अट्रॅक्शन आहे आणि याचा पुरस्कार आणि याचा प्रसार या राजघराण्याने केलेला आहे. माझी युवराजांना आणि राजसाहेबांना माझं म्हणणं आहे की जे बापूसाहेब महाराजांपासून या सावंतवाडी राजघराण्याने लोककलेला जो राजाश्रय दिला, असाच राजाश्रय तुमच्या रूपाने या सावंतवाडीकरांना आणि सिंधुदुर्गकरांना मिळतोय. यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. मला माहिती आहे की आपले मुख्य वक्ते आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक अशी जी पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंत्री झाल्यानंतर आले आणि त्यांचं भाषण ऐकायला तुम्ही सगळे उत्सुक आहात आणि एवढा सुंदर प्रतिसाद पहिल्या दिवशी दिलेला आहे. असाच प्रतिसाद 26 तारखेपर्यंत या दशावतार नाट्य महोत्सवाला लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तमाम सावंतवाडीकरांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथे सांगतो धन्यवाद. जय जय महाराज. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.